नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे सोडा या गावामध्ये, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. आपल्या भोकरदन, सिल्लोड आणि जाफराबाद या एरियामध्ये मिरचीची खूप प्रमाणात लागवड होत आहे. पण महत्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना व्हायरस हे नियंत्रित करण्यासाठी चॅलेंज येत आहे. पण आपण कृष्ण व्हॅलीचं जे रिबॉन आहे हे आपलं ह्या नारायण भाऊंना दिलं होतं. त्यांनी 2-3 दिवसापूर्वी फवारणी केली होती. त्याचे अत्यंत सुंदर असे रिझल्ट आलेले आहे. तर भाऊंनाच आपण ते विचारू की रिझल्ट कसे आलेले. भाऊ नमस्कार. नमस्कार. मी थोडं मिरचीवर व्हायरस होता 2 दिवसा अगोदर. रिबॉनचं औषध मारल्यामुळे क्वालिटी आणि पानाचे फुटवे चांगल्या पद्धतीचे निघले. चांगला रिझल्ट या औषधी झालेला आहे. व्हायरस जागेवर थांबलेला आहे. पानं पण एकदम फ्रेश निघाले. तर इतर शेतकऱ्यांना पण विनंती करतो की जे काय तुम्हाला व्हायरसचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी आवर्जून आपलं कृष्णा व्हॅलीचं रिबॉन प्रोडक्ट वापरा. एक 3-4 दिवसामध्ये खूप सुंदर असे रिझल्ट मिळत आहे. धन्यवाद.